तर गाववाल्यांना नमस्कार. आता घर क्रमांक 8 समीर सातार्डेकर यांचा आम्ही त्याच्या भजना गेलो. तो बघ समीर सातार्डेकर स्वतः मला तो गणपती बघूया आम्ही. ओपन गणपती आसोलकर आर्ट्स मधलो असा बघू शकता तुम्ही. ती छान बनवलं. व्हिडिओ केलाय करतो. एक चॅनलचे स्पॉन्सर हो सांग तरी दाखव का दाखव ना रे. गावाला केटार सिंदूर पावशी बंदूर तापलो. ए मालक काय कॅमेऱ्याचे मालक काय राहलो. आता आमका वाटतं रात्री 3 वाजले. हो वाजले किती आता? वाजले 12:30 12:30 पावणे 1 झालो. पावणे 1 झालो. अजून 8व्या घर. अजून किती घर आहोत? 3 4 घरं असत. 3 तरी वाजतले होय मरे. 3 वाजतले कंपल्सरी 3 वाजतले. एका घरात माका नाही जाऊ पण याच्या घराकडे उसळ म्हणा सगळे थोपले होय मरे. असं काय नाही काय माहित नाही. पहिल्या दिवशी काय नसतं यांच्याकडे. रवी काकाकडे होत वाटतं. आमच्याकडे काय नाही. कोणाकडे पुढे काय नाही. आता आम्ही घरात जाऊया पुढे. पेटी घेऊन येलो. व्हिडिओ करू गेले डायरेक्ट काढले. गणपती पण एकटो उकलता 15 फुटाचा. 21 दिवस गणपती ठेवता. जर पुढच्या वर्षी याचा लगीन झाला तर 21 दिवस ठेवतो. बरोबर मरे. हळूहळू एक घेतो. ऐकलं मग काय सांगलं. स्पेशल गवळण म्हटलं आता बरंच म्हणतो पाण्याला जाते. पाणी झाडून काय एकच गवळण येतं. आता गाणी काय पुढच्या वर्षी 4-5 पाठ करून येतो. ते काय वेळ भेटाय ना. गाडी एका हातीन गाडी उचलता. कॉन्फिडन्स भेटलं जरा. माझा बरं रितेश वाईटी सबस्क्राईब करा. वर्षाचा 26 शिकता पोरग्या बघा लगीन करूचा. एक वर्षाचा 26 शिकता पोरग्या बघा. पोरग्या बघा एक पण लगीन करूचा पोरग्या करूचा लवकर. बापाची कंटाळ होतो. याच्या आवश्यक घरातली कामं जमत नाही. लवकर लगीन करूचा असं. आजी थकली बिचारी. याचा बुकिंग आहे फक्त आता डायरेक्ट रेडीमेड घेऊचा. याचं तर बघू नको 4 असं. मी एकटोच असं तिचा कोण नाही. अरे का सगळ्यांना दाखव येते ना. 500 रुपये गावले रे. 500 रुपये गावले.
Hey,